स्टूडेंट्स, आज आपण एलिमेंट ऑफ ग्रुप 16, 17, 18 या चॅप्टरमध्ये आपण H2SO4च्या केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी पाहणार आहोत. ओके, तर त्यामध्ये पहा, फिजिकल प्रॉपर्टीज, फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ H2SO4 काय पाहणार आहे आपल्याला? फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ H2SO4. तर H2SO4 कॉन्सन्ट्रेट H2SO4 जो आहे त्यांची फिजिकल प्रॉपर्टी आपल्याला पाहायची. ओके, आणि ह्या फिजिकल प्रॉपर्टीमध्ये पहिली जी प्रॉपर्टी आहे, हा डेन्स ऑइली लिक्विड आहे. ठीक आहे, डेन्सर आहे. डेन्सिटी त्याची 1.84 ग्राम पर CM³ आहे आणि हा करोजिव आहे. ठीक आहे, तर काय आहे पहिली प्रॉपर्टी, फिजिकल प्रॉपर्टी? इट इज हायली डेन्सर लिक्विड. त्यानंतर डेन्सर ऑइल लिक्विड्स. ओके, त्यानंतर इट हॅज डेन्सिटी 1.84 ग्राम पर CM³. त्यानंतर इट इज करोजिव. म्हणजे या तीन प्रकारच्या फिजिकल प्रॉपर्टी आहेत. तर पहिली फिजिकल प्रॉपर्टी जी आहे तो काय आहे? हा ऑइली लिक्विड आहे H2SO4. ओके, त्यानंतर हा डेन्सरचा आहेच, याची डेन्सिटी जी आहे ती 1.84 ग्राम पर CM³ एवढी आहे. त्यानंतर तिसरा जो पॉईंट सांगितला हा हायली करोजिव आहे, म्हणजे करोजन करणारा पार्ट तो त्या प्रकारचं त्यांचं नेचर आहे. ओके, तर ह्या झाल्या फिजिकल प्रॉपर्टी. आता आपल्याला समोरच्या जे पाहायच्या ते केमिकल प्रॉपर्टी पाहायच्या. ओके, तर आपल्याला समोरचा जो भाग घ्यायचा आहे तो केमिकल प्रॉपर्टी. आपण H2SO4च्या प्रॉपर्टी पाहत आहोत, ज्यामध्ये फिजिकल प्रॉपर्टी झाल्या आणि आता आपल्याला ज्या पाहायच्या त्या आहेत केमिकल प्रॉपर्टीज. तर या केमिकल प्रॉपर्टी पाहायच्या. तर केमिकल प्रॉपर्टी काय काय आहे? तर केमिकल प्रॉपर्टीमध्ये पहिली ॲसिडिक प्रॉपर्टी, डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी. ओके, त्यानंतर रिॲक्शन मेटल्स आणि अशा प्रकारच्या ज्या आहेत रिॲक्शन सॉल्ट, या प्रकारच्या त्यांच्या प्रॉपर्टी पाहायच्या. तर यामध्ये पहा, पहिली केमिकल प्रॉपर्टी ॲसिडिक प्रॉपर्टीज. ॲसिडिक प्रॉपर्टीमध्ये काय आहे की H2SO4 ॲसिड आहे, हा H पॉझिटिव्ह देतो. ठीक आहे, मग H पॉझिटिव्ह जो घेत असेल त्याला H पॉझिटिव्ह देतो, म्हणजे ॲसिडिक प्रॉपर्टी RNS इक्वेशननुसार हा ॲसिडिक आहे. ॲसिडिक म्हणजे H देणारा, हायड्रोजन डोनर. ठीक आहे, अशा प्रकारचे ॲसिडिक कॅरेक्टर्स किंवा ॲसिडिक प्रॉपर्टी आपण पाहत आहोत. त्यामध्ये जसं की हा H2SO4 आहे, ॲक्वेस आहे. ठीक आहे, आणि हा H2 आहे तो काय आहे? लिक्विड आहे. मग आता रिॲक्शन होणार आहे. तर रिॲक्शनमध्ये काय आहे पहा, H SO4 ॲक्विएस. आता यामधला एक H रिमूव्ह झाला, तो ॲक्सेप्ट केला H2O, तर H2O ॲक्सेप्ट केला म्हणजेच काय होईल? तो H3O पॉझिटिव्ह इथे ॲक्विएस स्टेटमध्ये. मग इथला एक H कमी झाला तर निगेटिव्ह चार्ज येणार. ठीक आहे, इथं निगेटिव्ह चार्ज येणार. निगेटिव्ह चार्जला आपण असं करू शकतो, निगेटिव्ह चार्ज. ठीक आहे, आणि याप्रमाणे हा भाग इथे झालेला आहे असा. आता आपण इथं एक निगेटिव्ह, त्यानंतर पुन्हा काय, किती हायड्रोजन त्याने रिलीज केले? एक. कोणाला? H2O, म्हणून हा ॲसिडिक कॅरेक्टर आहे. तर किती करू शकतो? पुन्हा पहा, याला समोर घ्या इकडे, H SO4 निगेटिव्ह ॲक्विएस स्टेट्स प्लस H2O हा लिक्विड स्टेट्स, आणि जे रिॲक्शन आहे ते काय होणार? मग H रिमूव्ह झाल्यानंतर SO4, दोन H गेले मग 2 निगेटिव्ह, आणि इथं काय राहणार? ॲक्विएस प्लस, इथं काय राहील? मग हा H3O पॉझिटिव्ह, तो काय आहे? ॲक्विएस. म्हणजे HSO4 निगेटिव्ह यामधून पुन्हा एक हायड्रोजन बाहेर पडला, म्हणजे काय राहिला? तो SO4 2 निगेटिव्ह, तो ॲक्विएस स्टेटमध्ये.
ठीक है, एस थ्री ओ यानी पुनः हाइड्रोजन जो वाटर मॉलिक्यूल है त्यांनी हाइड्रोजन पुनः घेतला आणि तो कन्वर्जन कशा मध्ये झाला एस टू ओ चा एस थ्री ओ पॉजिटिव मध्ये। तर या प्रमाणे ऍसिडिक प्रॉपर्टी इथे पूर्ण झाल्यात। ठीक आहे, आपण काय चालू आहे, आपला केमिकल प्रॉपर्टी चालू आहे। त्या केमिकल प्रॉपर्टी मध्ये एक एक प्रॉपर्टी पाहणं आपली चालू आहे। ओके, दुसरी जी प्रॉपर्टी पाहायची आपल्याला, ही ऍसिडिक प्रॉपर्टी झाली। दुसरी प्रॉपर्टी आपल्याला पाहायची डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी, किंवा त्यामध्ये अगोदर आपण घेऊ रिएक्शन विथ मेटल्स। ठीक आहे, दुसरी प्रॉपर्टी आपल्याला पाहायची रिएक्शन्स विथ मेटल, ही दुसरी प्रॉपर्टी पाहायची। ठीक आहे, रिएक्शन विथ मेटल केमिकल प्रॉपर्टी, दुसरी प्रॉपर्टी रिएक्शन विथ मेटल। तर यामध्ये आपल्याला मेटलसोबत रिॲक्शन करायची, कशाची रिॲक्शन करायची मेटलसोबत, कॉपर्स किंवा जे काही बाकीचे कार्बन आहेत त्या मेटलसोबत रिॲक्शन कशाचे करायचे, सल्फ्युरिक ॲसिडची। ओके, तर त्यामध्ये पहा हा कॉपर आहे, यामध्ये एस टू एस ओ फोर इथे टाकलेला आहे, आपण टू मोल घ्यायचे याचे, हा कॉन्सन्ट्रेट आहेच आणि रिॲक्शन जे करत असताना हा सॉलिड स्टेटमध्ये। ठीक आहे, मग काय तयार होईल इकडे पहा, आता स्टेट मेन्शन नाही केली तरी चालेल। ठीक आहे, इथं तर काय तयार होणार, मग कॉपर सल्फेट या प्रकारचं, सी यू पासून काय आला सी एस ओ फोर, आणि बाकीचा उरणारा काय तरी एक एस उरतो, दोन एस आहेत। ठीक आहे, एस ओ टू, त्यानंतर पुन्हा काय आहे, आता हा झाल्यानंतर एस ओ टू झाल्यानंतर राहतो काय, हा एच टू ओ, तर एच किती चार आहेत, एच आपण दोन दाखवलेत, तर आता रिॲक्शन बॅलेन्स झाली का नाही झाली ते पाहायस, कॉपर कॉपर सल्फेट एस ओ फोर, एस किती दोन, तर इथं एक आहे इथे एक आहे, ओ चार दोन्ही आठ, इथं चार आणि दोन सहा आणि दोन आठ, हायड्रोजन चार हायड्रोजन बेदोनी चार, अशा प्रकारे इथे रिॲक्शन ही बॅलेन्स झालेली आहे। ओके, नंतर दुसरी रिॲक्शन्स, दुसरी प्रॉपर्टी कार्बनसोबत। ठीक आहे, इथेसुद्धा एस टू एस ओ फोर रिॲक्शन्स रिॲक्शन ॲरो, इथे काय राहणार सी ओ टू प्लस एस टू ओ, किंवा अगोदर आपण घेऊ सी ओ टू एस ओ टू प्लस एस टू ओ याप्रमाणे। मग बॅलन्स केला, कार्बन एक आहे, हायड्रोजन बेदोनी चार आहेत, इथं दोन आहेत, याला जर आपण समोर घेतले दोन तर ट्वाईस एस टू ओ चार झाले, ऑक्सिजन चार दोन्ही आठ आहेत, इथं दोन दोन चार दोन सहा, आता सल्फर दोन आहेत तर इथं दोन लिहायचे, म्हणजे ऑटोमॅटिक ही सर्व रिॲक्शन काय झाली बॅलेन्स झालेली आहे। ओके, इथं रिॲक्शन ही बॅलेन्स झाली, म्हणजे आपण काय केलं रिॲक्शन मेटल केला, मेटल कोणते घेतले, कार्बन घेतला कॉपर घेतला। ठीक आहे, तर कार्बन मेटलिक कॅरेक्टर दाखवतो, त्यामुळंच तिथं तो मेटलचा वास्तविक पदा हा नॉन मेटलच्या कॅटेगरीमध्ये येतो, परंतु मेटलिक कॅरेक्टर इथं दाखवतो, त्याप्रमाणे त्यांची तिथं प्रॉपर्टी मेटल नॉन मेटल, इथे मेटल नॉन मेटल, नॉन मेटलचा उल्लेख केला नाही, मेटलच्या अंतर्गत ही प्रॉपर्टी दाखवली। ओके, त्यानंतर आता आपल्याला रिॲक्शन मेटल झाल्यानंतर समोरचा जो पार्ट पाहायचा आहे, तो समोरचा जो पार्ट आहे तो आपल्याला पाहायचा रिॲक्शन विथ सॉल्ट, तिसरी प्रॉपर्टी। रिॲक्शन विथ सॉल्ट, त्या रिॲक्शन विथ सॉल्टमध्ये आपल्याला काय करायचं पहा, आता रिॲक्शन इज सॉल्टमध्ये आपल्याला सॉल्ट घ्यायची, जसा की एन ए सी एल घेतला, याच्यावर एस टू एस ओ फोर, नंतर काय रिॲक्शन होती पाहायची, इथे जे होणार आहे एन ए एच एस ओ फोर आणि राहणारा काय आहे तो एस सी एल, ह्या रिॲक्शन इज सॉल्ट आहे। ठीक आहे, त्यानंतर के एन ओ थ्री घेतला आपण, एस टू एस ओ फोर घेतला। ठीक आहे, यामध्ये जो होणं घेणार आहे आपण, तर त्या पार्टमध्ये आपल्याला रिॲक्शन पाहायचे, तर इथं काय होणार हा जो पार्ट आहे के एच एस ओ फोर, के एच एस ओ फोर आणि राहिलेला जो पार्ट आहे इथे एस टू ओ। ओके, इथं जो राहिला पार्ट आहे एस टू आहे आणि त्यानंतर एच एन ओ थ्री, सॉरी हा काय आहे एच एन ओ थ्री, म्हणजे के एन ओ थ्री एच एन ओ थ्री, तर एच एन ओ थ्री कसा झाला पहा, के
इथ के इथल एक एच एस ओ फोर राहिला इथे एक एच तो एच आणि एन ओ थ्री तो एच एन ओ थ्री या प्रकारचे रिएक्शन इथे बॅलन्स झालेले आहे म्हणजे सॉल्ट सोबत या प्रकारचे रिएक्शन आपण इथे केले आहेत ओके तर त्या प्रकारचे इथे रिएक्शन झाले आता हे रिएक्शन काय होते रिएक्शन इथ सॉल्ट कशाची सल्फ्युरिक ऍसिडची नाउ नेक्स्ट नेक्स्ट जो आहे सॉल्ट सोबत रिएक्शन झाल्या सॉल्ट सोबत पाहिल्या मेटल सोबत पाहिल्या ऍसिडिक प्रॉपर्टी पाहिली आता चौथी जी आहे आपला रिएक्शन केमिकल प्रॉपर्टी त्या चौथ्यामध्ये डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी पाहायची डिहायड्रेटिंग प्रॉपर्टीज ओके डिहायड्रेटिंग प्रॉपर्टीज त्या डिहायड्रेटिंग प्रॉपर्टीमध्ये कशा प्रकारचा भाग पाहायचा आहे ते आपल्याला घ्यायचं आहे ओके तर डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी काय आहे तर डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी म्हणजे रिमूव्हल ऑफ वॉटर मॉलिक्यूल ज्यामध्ये सिक्स सी ट्वेल्व एस ट्वेंटी टू ओ एलेवन आणि हा जो ग्लुकोजचा जो फॉर्म आहे त्यामध्ये काय करायचं आहे एस टू एस ओ फोर रिॲक्शन ॲरोवर घेतल्यानंतर याचं डिहायड्रेशन कसं होते पहा ट्वेल सी प्लस एस टू ओ वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह होतात तर वॉटर मॉलिक्यूल किती आहे ते एलेवन ठीक आहे ऑक्सिजन एलेवन आहेत इथं एलेवन घेतले आपण ठीक आहे आणि हायड्रोजन 22 आहेत तर एस ट्वेंटी टू याप्रमाणे कार्बन 12 आहे तर याप्रमाणे म्हणजे डिहायड्रेटिंग प्रॉपर्टीमध्ये काय आहे इन दिस ड्यू टू एस टू एस ओ फोर मॉलिक्यूल या एस टू एस ओ फोर मॉलिक्यूलमुळं ड्यू टू एस टू एस ओ फोर मॉलिक्यूल वॉटर रिमूव वॉटर रिमूव ठीक आहे वॉटर रिमूव फ्रॉम अनदर मॉलिक्यूल्स वॉटर काय होतो रिमूव्ह होतो कोणापासून अनदर मॉलिक्यूलपासून या वॉटर रिमूव्ह होणाऱ्या प्रॉपर्टीलाच काय म्हणायचं डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी ओके वॉटर रिमूव्ह होणाऱ्या प्रॉपर्टीला काय म्हणायचं डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी नाव आता ह्या सर्व केमिकल प्रॉपर्टी इथे पूर्ण झाल्या आपण फिजिकल प्रॉपर्टी पाहिल्या आजच्या लेक्चरमध्ये आणि केमिकल प्रॉपर्टी कशाच्या एस टी एस ओ फोरच्या आता आपल्याला एक क्वेश्चन घ्यायचा याच्यावर ठीक आहे तो जो क्वेश्चन घ्यायचा ह्या प्रॉपर्टी संपल्या आपल्याला पाहायचं आहे क्वेश्चन तो क्वेश्चन अशा प्रकारचा आहे की तो या प्रॉपर्टीच्या आधारावर आहे क्वेश्चन अशा प्रकारचा आहे क्वेश्चन जो घ्यायचा आपल्याला तो याप्रमाणे आहे What is action of H2SO4 on HBr and HI? HBr and HI वर काय ऍक्शन होईल कशाची H2SO4 ते पाहायचं आपल्याला मग आपण घ्यायचा तो ट्वाइस HBr प्लस एच टू एस ओ फोर हा जर रिॲक्शन घेतली तर यामध्ये बी आर टू मॉलिक्यूल बाहेर पडतो आणि मग राहिला जो आहे तो एस ओ टू प्लस एच टू ओ असा बाहेर पडतो तर एस किती आहे एक आहे ओ किती झालं इथं दोन इकडे किती आहे तर एच दोन तर ओ ओव्हरऑल किती आहे चार आपण काय केलं यासमोर दोन घेतले तर आता ही रिॲक्शन बॅलेन्स आहे का नाही पहा बी आर टू एच दोन आणि दोन चार आहेत तर बे दोन चार एस ओ फोर आहेत तर एस ओ टू झाला ठीक आहे ओ एस एक आहे तर एक एक झाला ओ चार आहेत तर इथं दोन आणि इथं दोन याप्रमाणे ही रिॲक्शन इथे बॅलन्स झाली पुन्हा आता हे एच आयवर काय ॲक्शन होणार ट्वाईस एच आय घ्या प्लस एच टू एस ओ फोर इथं जर रिॲक्शन केली तर आय टू इथं बाहेर पडेल आणि रिॲक्शन पहिल्यासारखीच एस ओ टू प्लस ट्वाईस एस टू ओ अशाप्रमाणे हे बॅलन्स होईल म्हणजे आय टू हा बाहेर पडला मेन एच दोन दोन चार आहेत तर इथं चार झाले ओ चार आहेत तर दोन इकडे दोन इकडे एस एक आहे तर याप्रमाणे ही रिॲक्शन इथे बॅलन्स झाली आणि ॲक्शन्स ऑफ एस टी एस ओ फोर ऑन हायड्रोक्लोरिक ॲसिड सॉरी हायड्रोब्रोमिक ॲसिड्स आणि आयोडाईक ॲसिड्स एच आय यावर आपण हा पार्ट पाहिला आहे ओके थँक्यू